राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी राणा ठाकरे यांना मतदानाची मागणी केली आहे, कसं होता? नाही नाही, ते अत्यंत मूर्खपणाच राष्ट्रवादीच्या प्रवक्त्याचं लक्षण आहे। खरं म्हणजे या वादामध्ये अमोल मिटकरने पडण्याचं काही कारण नव्हतं। राज साहेबांनी एक राजकीय विनोद केला होता आणि तो विनोद बऱ्याच लोकांच्या डोक्यावर गेला, तो समजला नाही। आणि एका नेत्या एका पक्षाच्या नेत्याने दुसऱ्या पक्षाच्या नेत्यावर एक राजकीय विनोद केला, याच्यात त्या पक्षाच्या प्रवक्त्याने पडण्याचं काहीच कारण नव्हतं। पण अमोल मिटकरीनं आपली निष्ठा दाखवण्यासाठी माननीय राज ठाकरेंना सुपारी बाज म्हणलं, मग अमोल मिटकरींनी सिद्ध करावं की राज ठाकरेंनी कुणाची सुपारी घेतली। राज ठाकरेनं तुमचा प्रचार केला राष्ट्रवादी कॅन्डिडेटचा लोकसभेला, ते तुम्हाला चाललं। तटकरेंचा प्रचार केला ते चाललं। आमच्या कार्यकर्त्यांना जीवाचं रान बारामतीमध्ये केलं ते तुम्हाला चाललं। मग आमच्या साहेबांनी जाता जाता राजकीय विनोद केला ते तुम्हाला आवडलं नाही आणि तुम्ही आम्हाला सुपारीबाज म्हणता। कोण सुपारीबाज आहे सगळ्या जगाला माहिती। कोणच्या सुपारी अंतर्गत ह्यांचा कारखाना घेतला चालनीताई पाटलाचा, जरंडेश्वरच्या कारखान्याचा अजून चालू आहे ना, असे कित्येक सुपारे घेतलेले। स्वतः खुद्द पंतप्रधानांनी यांच्या भ्रष्टाचाराविषयी जाहीर वक्तव्य केलं आणि घाबरून जाऊन यांनी बीजेपीशी जाऊन शरणागती पत्करली। बोलायला गेलं तर इतिहास खूप लांबवर जाईल, त्यामुळे अमोल मिटकरीने स्वतःचं तोंड आवरावं। खरं म्हणजे अमोल मिटकरीनं माननीय राज ठाकरेंना सुपारीबाज म्हणले याची माफी मागायला पाहिजे होती। जर ती माफी मागितली असती तर वाद चिघळत नव्हता। आणि त्या संतापापोटी महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक त्यांना जाब विचारायला त्या विश्रामगृहावर गेले, त्यांच्याकडून जो काही प्रतिसाद आला त्याचा उद्रेक म्हणजे त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली। तुम्ही एक मनसेचे नेते म्हणून अमोल मिटकरी यांना त्यांना इशारा द्या? नाही नाही, अमोल मिटकरी जर असंच बोलत राहिले तर उद्या कोणावरही दगड फोडू शकतात। हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।